डोंबिवली स्टेशन का इलव आणि हैसून आम्ही आता ठाणा स्टेशन का जाणार आणि थंयसून तुतारी लेट्स गो काय इल्या नेऊक माका हे बघ स्टेशन का आंबे पण विकू कर काय हो कशे डझन ह्यो आमचो मुंबई गोवा हायवे आणि तो आता पकडला गोडी डाळ हा काळ्या वाटणाचा सांबार हा आणि पुरणपोळी आणि हय आमची चिल्लर पार्टी जेव बसले नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत। तर मंडळी आता शिगम्यासाठी आम्ही गावात जातो। तुमका थंबनेल बघून कळालंच असाल 1.5 महिन्यापूर्वी आम्ही तिकीट काढलं होतं, तर काल कन्फर्म नाही झाला। आम्ही बॅगो भरून ठेवलं होतं तर कन्फर्म नाही झाला। मग सकाळी 10 वाजता तिकीट काढून घेतलं तर आपण भेटला नाही, 11 वाजता काढलं तर फायनली आमका भेटला तुतारीचा। तर आता आम्ही ठाण्यात जातो आणि ठाण्यावरसून तर ट्रेन पकडून आम्ही कणकवलीत जाऊ आणि कणकवलीवरसून आमच्या गावाका आयेक भेटू। तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा। आम्ही चाललो गावा कोकणात, लेट्स गो। तर आता आम्ही डोंबिवली स्टेशन का इलव आणि हैसून आम्ही आता ठाणा स्टेशन का जाणार आणि थंयसून तुतारी लेट्स गो। स्टेशन का येऊन पोचलो आणि हय अलाउसिंग कंटिन्यू होत राहता। कांटाळे बसले आहेत, भावी ज्या दीपाली हय बसलेले आहेत आणि आता वाजले आहेत 12 आणि 12:30 वाजता आमची तुतारी एक्सप्रेस येत। मग आम्ही गावाक जाऊ, लेट्स गो। आता 2 मांजरा जियासाठी, ह्या जियाचा मांजूर आणि तेका सोबत हवा म्हणून ह्या एक मांजूर आणल्या ना आणि 2 मांजराक आता घेऊन आम्ही गावाक जातो, कारण ह्या एकटाच होता ना म्हणून त्याच्यासाठी हा दुसरा मांजूर आणलेला सोबत। तर आता ही 2 मांजरा घेऊन आम्ही शिगम्याक गावाक चाललो, लेट्स गो। आणि मावशी सांभाळता दुसरा मांजूर। तर आता आम्ही ट्रेन मध्ये इलो, भावी जिया, भावी आता टॉप का आणि जिया आहे या ट्रेन मध्ये इल्या एका सोक लागलो, दमला आता। झोप तू झोप, गाई कर, गुड नाईट। या झाला पाणी पिऊ। तर आता आम्ही झोपतो आणि सकाळी तुमका भेटू। तर आता सकाळ झालेली आहे आणि हाय दीपाली उठली आहे आणि भावी जिया पण आहे उठली आहे आणि त्यांचा मांजरा पण त्यांची उठलेली आहे। तर आता रत्नागिरीच्या पुढे आमची ट्रेन इलेली आहे आणि आता वाजले आहेत 7:45 आणि 7:45 वाजता ही उठलेली आहे। झोपूक पण आमका लेट झाला, कारण 1 वाजलो आमका झोपू का आणि ट्रेन बहुतेक खाली झालेली आहे आणि परबीन आहे झोपलेली आहे। तर आता खारेपाटण गेला आणि आता वैभववाडी येणारा, होय ना, वैभववाडी येणारा। आणि हय दीपाली रील्स बघता लाईक किती झाले काय झाले आणि आता TC पण हय इले आणि हय भावी जिया नाश्ता करतात। TC आमच्या गावालेच आहेत, शिरा उपमा खाता आणि जिया आमचे घरगुती खाजी खाता। हे मांजराक भरवा काहीतरी तुमच्या उपाशी। आता वैभववाडीक आमची ट्रेन इलेली आहे। कणकवलीची वाट बघतो आम्ही, पण कणकवली आमचा काही येत नाही, पण वैभववाडी इला त्यामुळे जरा बाहेर उतरलंय, जरा भारी वाटतं एकदम मस्त पैकी। हे आत बसलेले आतमध्ये काय, हा वैभववाडीक राहतोय मी, तुम्ही जावा पुढे, तुम्ही कणकवलीक जावा, मी वैभववाडीक थांबतोय। बाय बाय। आता कणकवली स्टेशन का इलो आणि हैसून आता विठ्ठल आमका नेऊ किलो म्हणजे भावी जियाचो काका नेऊ किलो गाडी घेऊन। तर आम्ही त्याच्या गाडीनं आता गावाक जातो आणि आमची ट्रेन निघाली। स्टेशन का आंबे पण विकू कर काय हो कसे डझन? 1000 रुपये डझन। हे किती डझनाचे? 1 डझनाचेचा 15 आंबे 1000 रुपये बा आंबे। आम्ही खालो आंबे मुंबई का, हे बघ 1000 रुपये डझन आंबे। देवगड हापूस, हे चला लय वाजले। बोले काजू विकू का हत, हे परबीन पण चाय पिता। तर आता आम्ही इलो आणि आता जाऊत आहे आणि हा आमचा सुंदर कणकवली स्टेशन, ही स्टेशन
विठ्ठल काकाची ह्यांच्या गाडी इलेली आ आमका नेऊ का? अरे सरप्राईज, अरे आये इलिया नेऊ माका, ही बघ सरप्राईज अगदी दिल्या ना. थँक्यू दिलं. अरे गाडी लय लेट झाली. हे बघ आमचे माणसं. चला चला मी आणतोय का बॅगो आणतोय. गाडीत आता बॅगो बिगो भरून झालेत आमचे आणि आम्ही आता बसतो. भावी जे आहे बसली आहे, दीपाली बसला आणि आये माका नेऊ गेलेली आये हसता आहे आणि आये का मांजर दिल्या ना वाटता. तर आता कणकवलीवर आम्ही निघालो देवगडात जाऊ आणि आयन घेतल्या ना मांजूर. जियान मांजूर दिला. जिया तू दिला मांजूर? भेट दिला छोटा मांजूर. आणि मांजूर बसला आता बघ मागे बघता आता जिया बघता. जिया खाया आता बघता आता आणि कॅमेराकडे पण बघता आणि जियाक पण बघता वळून वळून. किती वाजता येईलास तुम्ही गे? अर्धा तास झालं. आमची गाडी लेट झाली ना 10 वाजले. गाडी क्रॉसिंगला थांबली ना दिवा. ऐक म्हणतोय थांबली म्हणजे ती गाडी इली. हा त्यामुळे थय लागली ती. तर आता वाजले 10 म्हणून आम्ही आता जरा नाश्ता करू थांबलो आणि आयक पण घेऊन जाते नाश्ता करू का. हा मंजुनाथ मध्ये. तर बघूया काय भेटतात. आणि भावीन आजी एक धरल्या ना बाबा. खय खाली हे काय बसले येऊ बसले जागा अडवल्याने त्यांच्याने. तर फायनली आमचा आता नाश्ता इला आणि हाय विठ्ठल भावीन आहे प्लेन डोसा घेतल्या ना आणि सुरुवात केल्या ना. विठ्ठलन आहे प्लेन डोसो घेतल्या ना आणि रेमटाव लागलो. आणि आई आमची इडली सांबार घेतलाय माझ्यासारखी. मी पण इडली सांबार घेतलाय. चावता ना गे इडली काय चावून देव. आणि आहे ही बाबा हाऊस आणि चेडू मसाला डोसा खात आणि मी हा इडली खात आहे. तर चला आता नाश्ता करतो आणि आम्ही गावात जातो देवगडात. ह्यो आमचा मुंबई गोवा हायवे आणि तो आता पकडलो आम्ही आणि हयसून कणकवलीवरसून आम्ही आता देवगडात जाऊक निघालो नाश्ता बिष्टा करून. आईन मस्तपैकी रेमटावल्यान इडली सांबार लुसलुसीत इडले मंजुनाथ हॉटेलचे आणि ह्यांच्याने खाल्याने सगळ्यांनी ढोसे आणि मी पण इडली खाल्लंय. आणि आता जाऊ आम्ही 1 तास लागत आमका देवगडात पोचू का. चला लेट्स गो. जिया झोपला आमचा मांजूर घेऊन आणि आजी एक पण एक मांजूर दिला जिया. तर आता जातो आम्ही. चला आमच्या गावात आता रंगपंचमी चालू आहे. हे बघा गावची आमच्या रंगपंचमी. गावातले ऐकत नाहीत. दिलं पोरग्याक दिलं. हे वाजवा. फायनली आता आम्ही आमच्या गावात इलो विरवाडीत. हे सुंदर आमचं गाव. पाणी भरला दर्यात. हा बघा भरती आणि ही आमची विरवाडी. सुंदर एकदम विरवाडी आमची. तो माझं गाव. 5 मिनिटात आम्ही पोचू. तर वाडीत इलो आणि गंधर्व इलो बॅगो बिगो नेऊ का. मनीष काय मनीष मनीष काय गेलो. हा मनीष पण इलो. मनीषाकडे देवा काहीतरी बोजा नेऊ गेलो. तो आमच्या बॅग उचल भाऊ. खायची बॅग उचलता तुका. खायचे नाही उचलत तुका बॅग. चल हे तू काय घेतलं भावी. केक कापशीला. चल हा चला चला ऊन लागता. 12 वाजले घरात घेऊ का. चला चला आई इली आणि नेऊक माका खास कणकवले का इली. हो सचिबाई काय म्हणता बरे आस ना. हा चल म्हणू काय मनो उघडो बसलो. चला
तर शिगम्याची तयारी चालू झालेली आहे आमची. मंडप बिंडप घातलेलो. आजोबा बसले आहेत आमचे. आजोबा काय म्हणता, बरे आहेस ना? हा हा. तर फायनली आता घरा घेऊन आम्ही पोचलो आणि हे पप्पा काय हिशोब मारतात, लिकापट्टी करतात. अरे हा मांजूर आहेत पप्पांकडे येईल. तर आता आम्ही घरा गेलो. पहिले आम्ही आता आंघोळ पांघोळ करतो आणि नंतर तुमका भेटतो. माई आई पंगत बसली आहे आमची, सर्व जेव बसले आहेत आणि आई आहे जेवता आमची. हे बघा, आवाज बघूचे होते ना माझे. तर आई आहे जेवता, माका मोबाईल बंद करून ठेव, माका जेवू दे. आता पियाक बाहेर काढीन म्हणता तुझा. तर हई काय खाता पुरणपोळी. आज होळीचो दुसरो दिवस हा, त्यामुळे सण हा आमचो. तर आई खाता काळ्या वाटाण्याचा सांबारा, गोडी डाळ आणि पुरणपोळी. आणि हय आजोबा आहेत आमचे, आजोबा पण जेवतात. हे आजोबांक भाजी वाढा कोणीतरी. आणि हय पप्पा जेव बसले आहेत. हय भावी, जिया, माई, मनीष, गंधर्व आणि हय आबा. आबा माझो मोठो भाव. आणि हय जेव बसलेलो हा. आणि हय दीपाली जेवण वाढता. माझा वाडा बाबा, माका जेव देत, भूक लागली माका. दीपालीन हय माका जेवण वाढल्या ना. भात हा, गोडी डाळ हा, काळ्या वाटणाचा सांबार हा आणि पुरणपोळी. आणि हय आमची चिल्लर पार्टी जेव बसलेलीच हा. आणि नंतर तुमका डिटेलमध्ये सगळ्यांची ओळख करून देत आहे. आता सध्या मी जेवतोय, भूक लागली आहे माका. जेव्हा जेव मंडळी. माई तुझी बडबड कमी कर. तर मंडळी हय आता व्हिडिओचं एंड करतो. आम्ही गावात येऊन पोचलो सुरक्षित आणि मस्तपैकी आम्ही गावात येऊन पोचलो. आणि ही सर्व माझी फॅमिली. आणि पप्पा झोपले आहेत. आता दुपार झाली आहे, वाजले आहेत हे बघा 2:30 वाजले आहेत. आणि हा व्हिडिओचं एंड करतो. पण एंड करूच्या अगोदर मी माझी आई दाखवतोय. ही माझी आई आहे, हे बघा. आणि सारखी माका फोन करत असता मी हॉटेलात गेलोय काय, आणि माका धमकी देत असता सारखी झाडून मारीन म्हणून. तर तिने झाडू पण नवीन घेतल्या ना. हा, मी येणार म्हणून झाडू घेतल्या नव्हती, पण त्या रविवारी माझा तिकीट कन्फर्म नाही झाला. तर आज मी इलोय. हा, ये सांग काय काय धमकी देत असतं तू, खरा काय खोटा सांग काय ता. होय, झाडू घेतलंय, ठेवतो आता मोबाईल. तर आता हा व्हिडिओचं एंड करतो. आणि ही माझी आई, तुम्ही बघलास सारखे सांगत आई वांगडा व्हिडिओ बनवत नाही. तर आई गावात असता, मी मुंबईत असते, त्यामुळे व्हिडिओ बनवूक भेटत नाही. फक्त ती फोन करून धमकी देत असता फक्त, बाकी काय नाही. आणि हया माझो मोठो भाव, ह्यो मुको हा, त्याला बोलता येत नाही आणि ऐकता येत नाही, पण तो बोलता तर आमका सर्व कळता. आणि हय हा त्याचो धाकटो झेल, ह्यो मोठो झेल. आणि हे त्यांची मिसेस म्हणजे माझी मोठी वहिनी. आणि ह्यो माझो छोटो भाव हिरो हा, सिंधुदुर्ग पोलीस का हा. आणि हिरो हा. आणि ही एक 2 मुलगे मोठ्या भावाचे. आणि ही एक छोटी मुलगी माई. हे नाव सांग. नाव नाही सांगणार, मस्ती करता. ह्या गावचा आहे ना, ऐकणार नाही तसा. आणि हे टाळ चिपळींग तर ओळखतास, दीपाली तर ओळखतासच. आणि पप्पा झोपलेत, आराम करतात. आणि हा व्हिडिओचो एंड करतो. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम या स्वीट फॅमिलीवरती. ही गर्ल्स गँग इकडे हा, आणि ह्या साईड का बॉईज गँग. तर या स्वीट फॅमिलीवरती आमच्या असाच प्रेम ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. एव्हा कोकण आपलाच असा. मांडावर वारीसूत्री वाढली आणि देवाचा हुकूम घेऊन आमच्या शिमग्याचा सालाबाद वार्षिक सुरू झाला. माधवजी बरोबर फॅमिली आलेली आहे. अरे बाबा टामक टूम बाजा होते. इंद्राची सभा सभेटाही कोण हो? माधवजी.
अरे जरा जोरात सांगा हा. अरे काय घेऊन काय गेला जाऊ? अरे आपल्या शिमग्याचा खेळ चालू आहे, तुमचा काय घेऊन इलाज? नाच घेऊन इलाज? दाखवा बघूया तुमच्या आधी, आमच्या आधी बघूच. अरे रंग नाही माझा आता नाही खावा तुम्ही माझ्या निमित्तानं तुमचा गाव हे घ्यावा. आशीर्वाद असोच आमका लाभू दे आणि सगळ्यांच्या मनात मेष काय असतील ते सगळे